29 उमेदवार फायनल केले आहेत आणि बाकीचे पण आम्ही येत्या 2 दिवसात 3 दिवसात पूर्ण करू. आणि मला विश्वास आहे की आम्ही स्वतःच्या ताकदीवर मागच्या वेळेपेक्षाही जास्त सीटा जिंकून गोव्यामध्ये बहुमत मिळवू आणि निश्चितपणे आमचं सरकार येईल. आमचे जे नवीन आमदार निवडून येतील ते आमदार नवीन नेत्याची निवड करतील आणि हा नेता आमदारांमधून होणारा देखील असू शकतो किंवा केंद्रातूनही आम्ही पाठवू शकतो. पण लोकशाही मार्गाने नवीन निवडून येणारे आमदार त्याची निवड करतील आणि एक स्थिर सरकार 5 वर्ष गोव्याला आम्ही देऊ. ही निवडणूक माननीय मनोहर पर्रीकर, लक्ष्मीकांत पार्सेकर, श्रीपाद नाईक, तेंडुलकर आमचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढवतो आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर जे निवडून येणारे आमदार आहेत ते नवीन नेत्याची निवड करतील. आमच्या या पार्टीत पार्लमेंटरी बोर्ड असतं आणि लोकतांत्रिक पद्धतीने नवीन नेत्याची निवड होईल. नवीन नेता हा आमदारांमधून देखील त्याची निवड होऊ शकते किंवा नवीन नेता दिल्लीतून देखील आम्ही योग्य वाटलं तर दुसऱ्या कोणी नेत्याची देखील आमदारांच्या व्यतिरिक्त नेत्याची निवड पार्टी आमदारांच्या संमतीने करेल. मैंने अपनी बात साफ कह दी. आपको क्या अर्थ निकालना वो आप निकालें. आई डोंट वांट टू गिव द आंसर ऑफ दिस. आई एम वेरी मच क्लियर अबाउट इट. मैंने बहुत साफ रूप से कहा कि पार्टी ने ये तय किया है और हमारे पास कोई नेताओं की कमी नहीं है. चुने हुए एमएलए है वो अपना नेता नया चुनेंगे और चुना हुआ नेता एमएलए से भी आ सकता है जो आमदारों पर डिपेंड है. और आमदार कहेंगे तो सर इसका अर्थ आपको समझ में आना चाहिए कि अगर आमदार चाहेंगे तो आमदार जो नहीं है ऐसा भी व्यक्ति बन सकता है. एनीबडी. Gadkari ji, don't you think by broadening the pool of leadership, by saying also that open for Delhi leaders, you are confusing Goan voters at least? Not at all. I am giving opportunity to the voters कि हम लोग ये भी कर सकते हैं वो भी कर सकते हैं. तो इसमें कोई ये नहीं है क्योंकि अलग अलग देखो चुनाव हमको जीतना है तो हमको सभी प्रकार के फेसेस को कैश करके हम ज़्यादा से ज़्यादा वोट मिलाने की कोशिश करेंगे. मैंने ऑप्शन ओपन रखा. हो भी सकता है नहीं भी हो सकता है. शायद ये भी हो सकता है कि एमएलए फिर से लक्ष्मीकांत पार्सेकर को बनाए तो ये भी बन सकता है. कोई संभावना को मैं नकार नहीं रहा हूँ. मैंने कहा संभावना खुली है इतना ही कहा की प्रत्येक राज्यामध्ये तिथल्या स्थानिक मातृभाषेतून शिक्षण होतंच आणि आम्ही याचं समर्थन नेहमीच केलेलं आहे. गोव्यामध्ये ग्रांट येतात ती फक्त मायनॉरिटी स्कूल ती पण इंग्लिश मीडियम स्कूल. माझ्या माहितीप्रमाणे या विषयावरही पण निश्चितपणे मार्ग काढण्याची सरकारची तयारी आहे आणि नवीन आलेलं सरकार निश्चितपणे या इश्यूला ॲड्रेस करणार आहे. तुमचं म्हणणं आहे याच्यावर मार्ग अजून निघालेला नाही. नाही ज्या बाबतीत ज्या लोकांचे प्रश्नावरील चर्चा होत असताना मी पण त्यात होतो आणि अनेक विषयावर चर्चा झालेली आहे. सरकारमध्ये काम करत असताना सरकारचे नियम असतात त्याची पद्धती असते आणि आम्ही त्यांना सांगितलं की आपण याच्यावर पण मार्ग काढूया. सध्याच्या धोरणात बदल होऊ शकतो कशात? या माध्यम. मी गोव्याचा मुख्यमंत्री नाही, मंत्री नाही, सरकारचा प्रतिनिधी नाही. निवडून येणारे मुख्यमंत्री या बाबतीत तुमच्यासारख्यांचं मार्गदर्शन घेऊन आणि सगळ्यांचे सहकार्य योग्य मार्ग काढतील. सुदीन ढवळीकारा कडेन उलोवचेशें दिसतालें पूण तो उलोवंकच तयार ना. गडे इलेक्शना उपरांत अलायन्स करपाचो तांचो विचार आसूंये म्हणून गडकरी उलोवन गेलो. मग नोटिफिकेशन निघाल्यानंतर मला असं वाटलं की बहुत चर्चा होईल पण कदाचित ती चर्चा त्यांच्याकडनं झाली नाही. मी प्रयत्न केला. कदाचित त्यांना असं वाटलं असेल की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि त्यांची मुख्यमंत्री पदाची अपेक्षा बहुतेक मी पूर्ण करू शकत नाही म्हणून कदाचित त्यांनी संपर्क केला नसेल किंवा त्यांना असे असेल की गोव्यामध्ये जर पुन्हा स्थिर सरकार नाही आलं आम्ही 2-4 कमी पडले तर त्यांना अपॉर्च्युनिटी आहे कदाचित म्हणून त्या अपॉर्च्युनिटी करता कदाचित त्यांनी आमच्याशी बोलले नसेल. You are keeping that option open post election alliance with MGP? Sir, politics is a game of contradiction, compulsion and limitation. Anything can happen in cricket and politics. इसका मतलब यहाँ ऐसा होगा ऐसा नहीं. जैसे आगे पहले तो हमको कॉन्फिडेंट है कि हम हमारे ताकत पर पिछले बार जितनी जगह मिली उससे ज़्यादा मिलेंगे. आई एम कॉन्फिडेंट. काँग्रेसीचे जे आमदार बीजेपीत आयल्यात तांकां खंय बीजेपीची आयडियोलॉजी मान्य म्हूण तांकां घेतल्यात. लीडर को इम्पोर्ट नहीं करते. कॉन्स्टिट्यूंसी में अगर कोई कांग्रेस का व्यक्ति
भारतीय जनता पार्टी के विचारों से प्रभावित होता है और उसका कांग्रेस के ऊपर का विश्वास उठ जाता है, तो ऐसे व्यक्ति को हम बोलते आइए हमारे साथ मिलकर काम करेंगे। प्रोडंडा खातीर सिनियर रिपोर्टर महेश खाडी आनी तुलसीदास च्यारी।